सीन 3 है, शॉट 1, टेक 2, एक्शन एक्शन। रोलिंग मस्त ना बॉस एक्शन धर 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 एक धर सोडून घेता रोलिंग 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 ॲक्शन। मी मनीष सावंत, गझलिन सुकवणचा दिग्दर्शक, निर्माता, एडिटर। तर जत्रेविषयी काहीतरी करायचं आमचं पहिलंच ठरलेलं की जत्रेविषयी हा एपिसोड काहीतरी झालाच पाहिजे। तर स्टोरी भेटत नव्हती कारण स्टोरी मजेशीर पाहिजे होती आणि जत्रा हा विषय असा आहे की तिथल्या तिथे सगळी गर्दी असते आणि त्या गर्दीत आपल्याला शूटिंग करायचं होतं। तर जत्रा आणि जत्रेतले चोर हा विषय डोक्यात पहिल्यापासून होता, पण स्टोरी भेटत नव्हती, कंप्लीट स्टोरी होत नाही होती काहीतरी। आणि प्रत्येक माझ्या एपिसोडतून मी काहीतरी एक मेसेज देण्याचा प्रयत्न करतो, तसं पण पाहिजे आणि कॉमेडी पण पाहिजे, तर ते थोडं मुश्किल होतं। तरी नंतर लास्टला स्टोरी डोक्यात फिक्स झाली आणि जत्रेचा सीझन पण आला, त्यामुळे मणेरीत शूट करायचं ठरलेलं। मणेरीत पण चांगली प्लेस होती, पण नंतर तिकडे थोडे ॲक्टर बिझी असल्यामुळे, करंट नसल्यामुळे नंतर ठरलं की झरेबांबर येथे आपण शूट करूया, कारण की झरेबांबर हा आपलाच एरिया होता आणि चांगलं एक मंदिर होतं आणि परिसर चांगला होता आणि सगळे सपोर्टिंग करणारे होते, त्यामुळे शेवटी आमचं ठरलं की झरेबांबरला शूट करूया। तर त्यानंतर नमस्कार, मी राजेश नाईक आणि आम्ही एक नवीन जत्रा म्हणून एपिसोड शूट केला आणि त्या जत्रा एपिसोडमध्ये मला एक खेळणी विकणारा दुकानदार ही भूमिका माझ्याकडे देण्यात आली आणि ती भूमिका म्हणजे तो दुकानदार 4 वर्ष सतत नुकसानमध्ये होता आणि त्या दुकानदाराला प्लॅनिंग करून तो प्लॅनिंग करून त्या मुलांना कसं पकडायचं हा रोल वेगळा दिला होता मला। आतमध्ये दुकानदार शूट करताना म्हणजे मला काही खेळण्यांचा अनुभव नव्हता कधी की ते खेळण्यांची काय प्राईस कशा प्रकारे हँडल करायचं। मी त्याच्याशी संवाद साधला, त्या दुकानदार होता, म्हणजे कशा प्रकारे गिरायकांना हे करायचं, हँडल करायचं, काय करायचं, त्यांच्या कशा मागण्या असतात, त्यांना कशा त्या पुऱ्या करायच्या, ते संवाद झाला होता आमचा त्यांच्याशी। स्टोरी फिक्स झाल्यानंतर 7 आमची गडबड चालू झाली शूटिंग करण्याची आणि गर्दी असल्यामुळे खूप प्रॉब्लेम्स येत होते। गर्दीत शूट केलं नाही, शूट केलेलं फर्स्ट फिल्म हॅलो डस्टबिन त्याच्यामध्ये बाजारात शूट केलेलं, त्यानंतर आमचा गर्दीतला पहिला अनुभव होता, त्यामुळे प्रॉब्लेम्स येत होते। नमस्कार, माझे नाव करण शेटकर आणि आता जी आम्ही ही जत्रा कोकणातली जत्रा ही जी त्यामध्ये माझा रोल आहे चोराचा। चोर म्हणजे अशा प्रकारचा चोर की एखाद्या दुकानावरून गाडी चोरणे, परत खाजा, लाडू अशा प्रकारच्या गोष्टी चोरून नंतर एकत्र करून त्या विकणे। चोरलं म्हणजे मला फक्त खायच्या गोष्टी चोरायला दिलेल्या, त्यामुळे खाजा आणि लाडू हे दोन पिशव्या होत्या, तेवढ्या मी चोरल्या। नाही एकच फक्त खाज्याची पिशवी होती, ती परत रिटर्न दिली त्यांना। लाडूची एक होती, ती मी खाल्ली। क्लॅपबोर्ड बघून सगळे एकदम गर्दी जमा करू लागले, त्यामुळे थोडेफार प्रॉब्लेम्स आले आम्हाला, म्हणजे कॅमेऱ्याकडे बघायचे आतमध्ये, त्यामुळे त्यांना सांगावं लागायचं की कॅमेऱ्याकडे बघू नका असं वगैरे। नंतर दुकानं फिक्स झाली की ह्या खेळण्याच्या दुकानात शूट करायचं, ओळखीचेच होते सगळे, खाजं घेणाऱ्यांकडे करण जात होतो, त्यानंतर मी मंचुरियनचं होतो तिकडे तर असे ते हे फिक्स झालं। घाई गडबड। हां, माझा रोल म्हणजे असा आहे की मी एक म्हणजे लीडर आहे चोरांचा, चोर म्हणजे करण आणि विराटचा मी लीडर असतो, त्यामुळे
आम्हाला चोरी करायची असते आणि चोरी करून काहीतरी जास्त इन्कम कमवावं असं आमचं डेली ठरलेलं असतं. पण चोरावर मोर असं म्हणतात तसा राजेशचा प्लॅनिंग होता आणि तो प्लॅनिंग तुम्हाला ह्या व्हिडिओत बघायला भेटेल. कसं बोलले तो कसा काय म्हणतो का रे वैला रे कसा हेलिकॉप्टर. नमस्कार, माझं नाव विराज सुदेश वेटे, गझालींचा कोकणचे कलाकार. चोराचा रोल होता. 3 चोर होते ॲक्च्युली, त्याच्यातला मी एक चोर. तर आमचं चोरायचं काय, जत्रा होती आणि खेळणी, खाज्याची पिशवी, गोबी मंचुरियन काय भेटेल ते चोरायचं आणि पैसे कमवायचे, असा रोल होता. सगळे हेल्प करायला आले, छोटी छोटी पोरं होती. तर आम्ही कॅमेरा हँडल वगैरे करत होतो, त्याची बॅग वगैरे असते. सो ते येऊन बोलायला लागले की दादा मी तुझे एपिसोड बघतो, तुझी बॅग वगैरे मी पकडतो. मी म्हटलं ये तर तू व्हिडिओ बघतो, माझे असिस्टंट कसा राहा माझ्याबरोबर, काय प्रॉब्लेम नाही. त्यामुळे लोक ओळखायला लागली. आता पब्लिकमध्ये शूट करताना आम्हाला पहिले वाटलेलं की खूप प्रॉब्लेम होईल, पण तसं काही झालं नाही. चांगला एक्सपिरियन्स होता. रोल मस्त, मनीष सरांनी 1 नंबर रोल लिहिलेला. मी विचारलेलं आदल्या दिवशी, मला ॲक्च्युली माहीत नव्हतं की बाबा रोल काय आहे माझा. तर मनीषला मी कॉलवर विचारलं की काय रे रोल काय काय कॅमेरामॅन करतं. तर बोलतो नाही नाही तुका लीड रोल ह्या पावटी एकदम बेस्ट एकदम. म्हटलं ठीक आहे, म्हटलं रोल लीड आहे, बेस्ट आहे, ठीक आहे येतो म्हटलं. स्टोरी माहीत नव्हती. म्हणजे शूटवर पोचलो तेव्हा पहिली वाटलं मला टाईप्स ऑफ जत्रेत जो मॅटर होतो ना तसा होईल, पण स्टोरी 1 नंबर लिहिलेली, बेस्ट स्टोरी. मी विकास तरपे आणि तुमच्यासमोर आता नेक्स्ट एपिसोडमध्ये येतो आहे एका नव्या भूमिकेमध्ये. आणि मनीष सावंत यांनी दिलेली एक आगळी वेगळी अशी भूमिका तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. राजेशजी यांच्यासोबत माझा एक असा म्हणजे चतुर अशी व्यक्ती असलेल्या माझा एक भूमिका आहे. नमस्कार, मी राजू शेटकर. गझालींचं कोकणमध्ये छोटासा रोल केलेला आहे जत्रा या एपिसोडमध्ये. आणि सांगायचं म्हणजे माझा रोल एक गावचा माणूस, म्हणजे काहीतरी तिथे चोरी होते जत्रेत आणि त्या जत्रेमध्ये काय झालं, कसला आवाज, म्हणून मी तिथे जातो आणि त्या जे चोरी करून चोर धरलेले असतात त्यांना पकडून त्यांना मारतो मी. असा माझा त्या एपिसोडमध्ये रोल आहे. नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. चार वर्ष आली ना 7 ते 2 पर्यंत 2-3 पर्यंत कंटिन्यू उभं राहिलो आम्ही. त्यामुळे एकदम एनर्जी लेवल लास्टला लो झाली, एकदम डेंजर, एकदम म्हणजे असं उभं राहता पण येत नव्हतं. कसं पडतो की काय लास्टच्या सीनला असं वाटायचं. पण सगळं चांगलं झालं. मध्ये बॅटरी पण खूप लॉस झाल्या आमच्या कॅमेऱ्याच्यामुळे, अजून टाईम लागला. त्यानंतर लास्टच्या सीनला ज्याकडे आम्ही चोरी करून एकत्र येतो त्याकडे तर ती लोकेशन तर भेटतच नव्हती, कारण की आम्हाला पाठीमागे मंदिर दिसायला पाहिजे होतं आणि आम्ही तिकडे येऊन बसतो आणि आपलं डिस्कशन करतो, प्लॅन असं पाहिजे होतं. त्यामुळे तिकडे जागा तशी नाही होती आणि एक जागा होती मंदिराच्या पाठीमागे, तिकडे लाईट अजिबात नाही होती. त्यामुळे लाईट ॲडजस्ट करायला खूप प्रॉब्लेम झाला. नंतर आपाची गाड्याचे हेडलॅम्प होते, व्हाईट हेडलॅम्प, त्याने ते शूट कंप्लीट झालं आमचं.
हे बघ, हे ते ये. काय विषय हा चोरतात. तुमच्या होता काय विषय तो सांगतो तुमका ना भाई. हे बघ, हे ते ये. हे बघ हा चोरतात. हा चोरतात. राजू हे बघ, हे ते 4 वर्षाली 4 वर्ष चोरून येतात. चोरून जात्रे घेतात. हे चोरून घेतात. चोरून गेलो आम्ही. हसतच असता दिसता. तुम्ही काय करू चोरून येतात. चोरून येतात तुम्ही. ऍक्शन. अरे काय करत पाठी घे मरे. जा चल पटकन चार्जिंग. कोकणातली जत्रा ही जी नवीन एक काय सांगता नवीन एक आम्ही जी आता व्हिडिओ काढतोय त्याच्यामध्ये माझा रोल एक चोर म्हणून आहे. म्हणजे फोकस ओके. फोकस ओके परफेक्ट. जरा स्लाइड करून बघ. सॉफ्ट नंतर मी ओके झालो. ओके झाला आणि नंतर म्हटलं चालेल वेगळा एक अनुभव आहे करून बघूया. तू प्लॅन केला? हा मी प्लॅन केला. 4 वर्षानंतर ते मुलांना कसं पकडायचं. ओके थँक्यू. जत्रा आणि जत्रेतले चोर म्हणजे असा एपिसोड आम्हाला करायचा होता. तर काय करतात. ओके असं वाटलेलं पण ओव्हरऑल तो प्रॉब्लेम नाही झाला. आणि पूर्ण आमच्या म्हणजे गावातल्या लोकांनी आम्हाला भरपूर प्रोत्साहन दिलं आणि कोणतीच अशी चूक अशी दिसून नाही आली. त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. केला हाती दे त्याच्या. ओके नमस्कार, मी राजू शेटकर. तो एक नंबरवरती बंदा माणूस आणि किती पोचतच नाही आणि किती ते खाऊ दे पचत नाही. हाडाची ठळक बातम्या. नमस्कार सगळ्यांना. ठीक आहे. तर जत्रा आणि जत्रेतले चोर तुम्हाला नक्की आवडलं असेल असं
मला वाटतंय आणि नवीन नवीन ट्राय करतो, मालवणी भाषेला वर आणण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतो, नवीन कंटेंट देण्याचा प्रयत्न करतो. तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब हा सर्व मित्रांना फॅमिलीला नक्कीच शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा मस्त मस्त करा, व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ बघा आणि आमची घंटा आहे ती दाबायला विसरू नका. आमची कोकणातली जत्रा व्हिडिओ बघा म्हणायला येत नाही, व्हिडिओ म्हणतात. कारण आमचं व्हिडिओ ह्याला व्हिडिओ म्हणायला येत नाही, व्हिडिओ म्हणतात. व्हिडिओ सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. काय करा? सबस्क्राईब सबस्क्राईब